संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 1424 21। मोती तलावाच्या काठावरील आठवडा बाजार हा नागरिकांना सोयीस्कर आहे, त्यामुळे कुठलंही सौंदर्य अबाधित होण्याचा प्रश्न नाही। केसरकर आता राज्याचे नेते आहेत, त्यांनी बाजारात लुडबुड न करता बेरोजगारांना रोजगार द्यावा। उगाच आठवडा बाजार अन्यत्र हलवल्यास भाजपाचा त्यास कडाडून विरोध राहील, असा इशारा माजी नगराध्यक्ष तथा भाजपा प्रवक्ते संजू परब यांनी पत्रकार परिषदेत दिला। म्हणजे मी आठवडा बाजारावर बोललो। हा आठवडा बाजार आम्ही सर्वानुमते चालू केला होता। सन्माननीय केसरकर साहेबांनी 1-2 दिवसापूर्वी जाहीर केले की हा बाजार आपण हलवणार। नको त्या गोष्टीत केसरकरांनी लुडबुड करू नये। सर्वसामान्यांसाठी योग्य असा जागा आहे, योग्य असा बाजार आहे। इथं महिलांची छेडछाड होत नाही, पार्किंगची व्यवस्था चांगली आहे, इथं शौचालयाची सोय आहे, सर्व गोष्टी सोयीयुक्त असा बाजार आहे। 10 तासाने सौंदर्याला कोणतीही बाधा होत नाही। हे सौंदर्य बघण्यापेक्षा जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना केसरकरांनी नोकऱ्या द्याव्या, ह्या गोष्टीसाठी केसरकरांनी जास्त लक्ष द्यावा। आता निवडणूक आली म्हणून काहीतरी विषय काढू नयेत, त्यामुळे केसरकरांना हा माझा सल्ला आहे, अन्यथा आम्ही आमच्या पद्धतीने याला कडाडून विरोध करू। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।